चातुर्मास व्रत आता सांगलंय संन्यासांक म्हणून, किंतु निज जाऊन पळेल री प्रति एक व्यक्तिक हे चातुर्मास व्रत संबंधित असा. खाली संन्यास धर्म कोण करता तांक मुनी ग्रहस्थांक वैके असा, ब्रह्मचर्य लोकांकही असा, वानप्रस्थांकही असा आणि संन्यास ह्या चारी वर्णाश्रम परिपालन करता असेल तसं लोकांक चातुर्मास संबंधित असा. किंतु आज कसं झालंय की मला रे ह्या कलियुगांतू खाली चातुर्मास व्रत मळकुडे ना ते स्वामीन पालन करचे म्हणून जाऊन गेले. किंतु उट्टू लोकांन परिपालन कर का म्हणून शास्त्र सांगता अहिंसा आम्हीने सर्व लोकांनीही अहिंसा तत्व परिपालन कर का. हे एक 4 महिन्यांतू आहाराचे एक परिपालन करतो. आहारांतू एक केलो विषय सांगितला असा त्या आहाराचे त्या मासांतू आहाराचे परिपालन करत होता. अनेक लोक परत आपल्याला घरावताची सर्व लोकांक एक सूचन कसन की मळरी आपल्याला घरा गेल्यानंतर एक 4 दिवस आपल्याला घरात उरचे आणि कसने एक थंडी ताप कसने एक लक्षण दिसले रे वैद्यकीय उपचार घेऊचेची म्हणून आम्ही तुमक सांगताची. फाल्याक मठा गेल निमित्तानं एक कोरोना स्प्रेड झाल्या म्हणले एक नाव यान अशी हे सर्व लोकांना कर्तव्य असा, आद्य कर्तव्य असा. सो लोकांनी आपल्या घरा गेल्यानंतर एक 4 दिवस आपल्याला घरात उरणू तदनंतर दुसऱ्या संपर्क आयला राडना, किंतु 4 दिवस पर्यंत एक काळजी घेऊ का मला एक सुमार लोक हंगा अनेक लोकांत संपर्क आणता येईल असाची कसं नाही एक निष्काळजी जाऊच नका म्हण किती रे आम्ही सूचना दितासाची.